हात मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती ओम नमो जी गजाननाय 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 रत्नखचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे झळित मुकुट शोभे शोभरा झुंझुणती नुपुरे चरणी घागरिया जय देव जय देव गजाननाय ओम नमो जी गजाननाय ओम नमो जी गजाननाय ओम नमो जी गजाननाय ओम नमो जी गजाननाय लंबोदर पीतांबर फणिवर बंधना सरसून वक्र सुंदरी नयना दास रामाचा वाटपा हे सतना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव ओम नमो जी गजाननाय ओम नमो जी गजाननाय सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची निर्वी पूर्वी प्रेम निर्वी पूर्वी प्रेम निर्वी पूर्वी प्रेम कृपा जया हर्षली अयोध्या नगरी हर्षली अयोध्या नगरी हर्षली अयोध्या नगरी श्रीरामाचा जय घोषाने श्रीरामाचा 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 जय घोषाने पावन झाली धरणी हरिशली अयोध्या नगरी हरिशली अयोध्या नगरी हरिशली अयोध्या नगरी माझ्या अयोध्यावासी सर्वस्व जनतेला मी यावेळी आशीर्वाद देतोय पण त्याचबरोबर या माझ्या सर्वस्व जनतेला हा राघव ज्या अयोध्येच्या शासनावर विराजमान झालाय तो राघव आपल्या चरणी शतशः प्रणामही करतोय त्या चरणी सर्वस्व कोटी कोटी प्रणाम खरोखरच यावेळी अयोध्येच्या पुण्यभूमीत माझा जन्म झालाय आणि असं असताना पुनश्च माझी सर्वस्व प्रजा हर्षवरित झाली आहे अयोध्येत सर्वस्व आनंदमय वातावरण निर्माण झाले आणि याला कारण का असेल 14 वर्षाचा खडतर वनवास या राघवानं भोगिला आणि पुनश्च आपल्या मायभूमीत तो परतलाय आणि म्हणून माझी सर्वस्व प्रजा यावेळी हर्षवरित मुद्रेनं माझ्याकडे पाहते प्रत्यक्ष आनंद अश्रू त्यांच्या सर्वस्व पावेनासा झालाय आठवतो तो प्रसंग पितृवचनासाठी आणि आईच्या इच्छेसाठी म्हणून त्यानं 14 वर्षाचा खडतर वनवास भोगिला आणि तो वनवास होता फक्त माझ्या एकट्यासाठी होता आई बापाची इच्छा पूर्ण करणे प्रत्येक मुलाचं काम आहे पित्यानं दिलेल्या वचनाच्या पूर्ततेसाठी मुलानं जपायचं असतं मुलानं त्या सर्व वचनाची पूर्तता करायची असते अनेक पुत्र जन्माला येण्यापेक्षा एकच पुत्र जन्मास यावा पण त्यानं आई बापाचा उत्कर्ष साधावा आई बापाचा जो उत्कर्ष साधतो तो या जगात सुपुत्र या संस्थेला पात्र ठरतो आणि म्हणून माझ्या जीवनात त्या तत्वाला मी पात्र ठरलोय बापानं दिलेल्या वचनाच्या पूर्ततेसाठी मी वनवास भोगत असताना आईची इच्छा कोणती असेल तर 2 वर आणि त्या 2 वराचा काय मागितलं असेल तर एका वरानं 14 वर्षाचा वनवास राघवानं भोगावा आणि दुसऱ्या वरानं काय मागितलं असेल तर काही मातेनं मागितलं ते काय तर भरताला राज्याभिषेक व्हावा भरत राजगादीवर बसावा अशा इच्छेने इच्छा प्रदर्शित केली पिता शोकाकुल अवस्थेत होता वचन पूर्तता जर झाली नसेल तर त्या वचनाचा भंग झाल्याचं महत्पाप त्यांच्या माती येणार होतं असं असताना मला बोलवून केलं आणि मला म्हटलं
हे राग, मला तुला काही सांगायचे. आज तुझ्या या सावत्र मातूने यावी तुझ्यासाठी इच्छा दर्शविती कोणती असेल तर तू वनवास भोगावा. मी सर्वस्व हासत मुद्रेनं सांगितलं, पिताची चिंता करू नका. हा 14 वर्षाचा जर खडतर वनवास मी भोगावा अशी जर तिची इच्छा असेल तर पितृवचनाला जागणारे मुलाचं काम असल्या कारणानं मी त्या वचनाची पूर्तता करण्यासाठी तयार आहे. हा म्हणतात 14 वर्षाचा वनवास भोगत असताना ते काय तर माझ्या समवेत माझी जानकी त्या वनवासात देण्यासाठी तयार झाली. कारण वृक्षात छाया जिथं पती आहे तिथंच सर्वस्व पत्नीला सुद्धा सुख मिळतं. आपला पती असेल तर पती हाच परमेश्वर मानणारी सर्वस्व जानकी माझ्या समवेत येण्यासाठी तयार झाली. पण त्याचबरोबर ज्याच्या अंगावरची हळद सुद्धा वाळली नसताना सुद्धा सर्व सुखाचा त्याग न केला, पत्नी सुखापासून जो वंचित राहिला, बंधू प्रेमी या जगात सतेज ठेवण्यासाठी आणि प्रभू या सोनीला पात्र ठरलेल्या राघवाची सेवा करावी या उद्देशानं वाटचाल करणारा माझा सौमित्र माझ्या समवेत देण्यासाठी तयार झाला. पण त्या खडतर वनवासात ते घडलं ते काय असेल, जो भोगण्यासाठी जात असताना आमच्या समवेत माझा असंख्य जनसमुदाय म्हणजे तुम्ही सर्वस्व माझ्या समवेत येण्यासाठी तयार झाला. मागवून पाहिलं ते काय तर अयोध्येची सर्वस्व माझी सर्व प्रजा माझ्या समवेत येते. मी त्याला प्रश्न केला आणि तो प्रश्न कोणता असेल तर चला यावेळी तुम्ही कुठून निघालात तर या जनतेनं मला सांगितलं काय असेल तर जिथं आमचा राघव तिथं आम्ही. त्याच वेळी त्यांना सांगितलं या राघवावर जर तुमचं नितांत प्रेम असेल आणि या नितांत प्रेमाची जर साक्ष तुम्हाला पटवायची असेल तर माघारी परता. एवढं सांगून सुद्धा ही सर्वस्व प्रजा ऐकत नसताना ज्यावेळी माझ्या रक्ताची शपथ मी त्यांना वाहण्यासाठी तयार झालो त्याच वेळी ती सर्वस्व प्रजा किन्न मुद्रेनं मागं परतली. तीच ही सर्वस्व माझी प्रजा. पण या 14 वर्षाच्या खडतर वनवासात ज्या जानकीचं चौर्यक्रम कोणी केलं असेल तर लंकाधीश रावणानं लंकाधीश रावणानं आपल्या जीवनात जे अहंकार वृत्तीनं सर्व वावरण्यासाठी तयार झाला. परिस्थिती मातेत समान असते आणि असं असताना त्या परिस्थितीचा सर्वस्व आपल्या जीवनात स्वीकार करण्यासाठी म्हणून माझ्या जानकीचं चौर्यक्रम केलं. पण राम जाणे रावणा आणि रावण जाणे रामा आम्ही एकमेकालाच ओळखू शकत होतो कारण त्याला आपल्या जीवनाचा सर्वस्व उद्धार करून घ्यायचा होता. पण असं असताना या 14 वर्षाच्या वनवासात पुत्र पौत्रादी सर्वस्व लंकाधीश रावणाच्या जीवनात सर्वस्व धुळीस मिळाले. लंकाधीश रावणाचा शेवट केला पुनश्च माघारी परततो तो या अयोध्येच्या ठिकाणी आणि म्हणूनच आज हर्षभर मुद्रेनं माझी सर्वस्व जनता माझ्याकडे पाहते. आणि म्हणून आज ज्या राजसिंहासनावर मी बसलोय त्याप्रमाणे सागराच्या भरतीला आनंद देणारा चंद्र तसा जगाच्या उत्कर्षाला आणि ज्ञानवृत्तांच्या पसंतीला उतरलेला राजकर्ता ज्या जगात कारणीभूत असतो तद्वत हा राघव या सर्वस्व तुमची असणाऱ्या समस्या सोडविण्यासाठी तो कारणीभूत आहे. आज माझ्या जनतेची मला सेवा करायची. राजा ईश्वरी बळी राज्य चालेल. मी परमेश्वर रूपी हौस जरी असतो असेल तरी मानव कोटीत माझा जन्म झालाय. अर्थात मानवाप्रमाणे ज्याप्रमाणे प्रत्येकाच्या जीवनात नियती कधी कुणाला सोडत नाही त्याप्रमाणे नियती या शब्दाच्या 3 अक्षरातच प्रत्येकाचं जीवन सामावलं जातं आणि तीच सर्वस्व नियती माझ्या जीवनात खेळखंडोबा करण्यासाठी तयार झाली. पण पुनश्च काय घडलं असेल माझ्या जीवनात मी सत्वनिष्ठ राहिलो म्हणून माझ्या जीवनात मी पुनश्च माघारी परतलोय. आणि म्हणून या जन्मानसात भरून उरलेल्या परमेश्वराला मला साक्ष देऊन एवढंच सांगायचंय आणि या प्रजेचं सुख त्याच्या पदरी घालून द्यायचंय. आणि याच्यासाठी मला एकच म्हणायचंय जन मानस मंदिरात
आश्चर्य एवढं, आजपर्यंत माझा सौमित्र माझ्या पावलावर पाऊल ठेवून टाकतोय. मी त्याचा कोणता असेल, आपलं बंधुप्रेम सतेज राखण्यासाठी आणि बंधूचा आशीर्वाद घेण्यासाठी तो तत्पर होतो. त्या दिवशी सादरणीय अभिवादन करतोय. जे पवित्र चरणाच्या सौमित्राचा सारा ब्रह्मांड समावलाय, त्या चरणाचे धुळकणकी मस्तकी चर्चित केल्याशिवाय या सौमित्राच्या मनात कधीही समाधान झालं नाही. म्हणून तोच तुमचा मंगलमय आशीर्वाद सदैव असावा, सदैव असावा. पुन्हा चरणी शांतता नाही. जे रामराज्याला सुरुवात झाली, अयोध्येतील लाख जनतेच्या सुखाचा सर्वत्र विचार करणारे माझे प्रभू, जे जनते सुख समाधान वावरत आहे खरं, पण आज मात्र या सौमित्राचं मन एकसारखं विचारी झालं. नित्य नियमाप्रमाणे आपला आशीर्वाद घेतला खरा, पण आज जर आपलं बारकाईनं निरीक्षण केलं असेल तर प्रभू अंतस्कडे काही ना काहीतरी विचार या सौमित्राला दिसताय. मग ते विचार या सौमित्राला नाही का कळणार? खरोखरच समाधान वाटलं. अरे या दरबारा देतात, यावेळी माझ्या संपूर्ण देहाचं सेवकन करतात. आपला राघव हा राजाराम कुठेतरी विचाराच्या खोलमध्ये विरताय याची जाणीव तुला झाली. चेहरा माणसाचा आरसा आहे, माझ्या संपूर्ण देहाचं तू सेवकन केलंय. अरे याच्यासाठी माझ्या जीवनात एक खंत आहे. खंत? माझ्या मनात कुठेतरी विचार निर्माण झाले. या राजसिंहासनावरून बसलंय, सारे सर्वस्व तमाम जनता हर्षभरीत झाली. पण असं जरी असलं असेल तरी माझ्या जीवनात एकच तुम्हाला सांगायचंय. अरे आजपर्यंत मी माझ्या प्रजेच्या सेवेसाठी झटतोय, तुम्ही माझ्या समवेत झटण्यासाठी तयार झालाय. पण यावेळी मला सांगायचंय की एकच, आणि ते सांगायचं काय असेल तर ही सर्वस्व प्रजा आपल्या बाबतीत खरोखरच आनंदानं वागते की नाही, या प्रजेत कुठेतरी कमतरता भासते की काय. राजा म्हटल्याच्यानंतर तो विलासी पुरुष नव्हे, राजा प्रजेचा सेवक आहे आणि त्या तत्वानुसार वागणे राजाचं काम आहे. मी ज्या पदाला पोहोचलोय, ज्या शासनावर मी विराजमान झालोय, अर्थात पर प्रजेचं निरीक्षण परीक्षण करणं हे प्रत्येक राजाचं काम आहे. मी राजा आहे, राजाकडून सर्वस्व गोष्टीची पूर्तता होते की नाही याची चाचपणी करणं हे राजाचं काम आहे. तोंडावर सारेजण चांगलंच बोलतात, पण मागावून काय बोलतील याचा नेम नाही, याचं निरीक्षण परीक्षण करणं हे राजाचं काम आहे. प्रभू, आणि म्हणून मी माझी प्रजा माझ्या बाबतीत काय बोलते त्याचा मला सखोल अभ्यास करायचा. प्रभू, मी सांगावं असं अर्थ नव्हे. ही खंत मनात बाळगणं सुद्धा अयोग्य आहे. कारण जो वनवास भोगून ज्यावेळी आपला येणे अयोध्येच्या पुण्यभूमीत झालं, ज्या क्षणी अयोध्येची धुरा आपण सांभाळला, ही सारी अयोध्येतील जनता तुमच्या नावाचा गुणगानच गात आहे. कारण कधी स्वतःचा विचार न करणारे माझे प्रभू या जनतेच्या सुखासाठी धडपडले. ती जनता कधीही माझ्या आयोच्या बाबतीत अशी अयोग्य तऱ्हेने मागणार विश्वास आहे. पण शासंकित झालेल्या मनाचं सर्वस्व समाधान होण्यासाठी, माझ्या समाधानाच्या शांतवनासाठी यावेळी सौमित्रा तुला काहीतरी गोष्टी करायची. या राघवाच्या इच्छेचा अनादर न करता राघवाच्या इच्छेची पूर्तता तुला करायची. ती सर्वस्व माझी प्रजा याची मला चाचपणी करायची. माझी प्रजा माझ्या बाबतीत काय बोलते, प्रजेत काय चाललंय, आपण आपल्या जीवनात जे काही करतोय ते योग्य की अयोग्य याची सर्वस्व जाणीव मला करून घ्यायची. आणि याच्यासाठी यावे शास्त्र ही सर्व जबाबदारी येईल.
देशांतर करून माझ्या संपूर्ण या अयोध्या नगरीत तुला फेरफटका मारायचंय. प्रत्येकाच्या घरोघरी तुला जायचंय आणि याचं शोधन तुला करायचंय. ही जबाबदारी तुझी आहे. तर माझं मन शासनकीत झाले. माझी प्रजा माझ्या बाबतीत सुखी आहे की नाही, की माझ्या प्रजा माझ्या बाबतीत काय बोलते की नाही, याचं मला निरीक्षण करायचं. त्या शब्दाच्या बाहेर सौमित्र कधी गेला का? ज्यांची आज्ञा शिरसामान्य मानली आणि ती तर माझ्या या देवाची आज्ञा असेल, तरीही सुद्धा आज्ञा मान्य सौमित्र कधीही करणार नाही. या अयोध्येत तर तातडपणे करावी म्हणजे या अशा निर्वेशात सौमित्र गेला. प्रत्येक व्यक्ती नव्हे तर कुणीतरी पाहिल्यावर कुणीही वाईट बोलत नाही, पण कुणी या सौमित्राला ओळखू नये अशा वेशात तर या सौमित्रानं द्यावं. तर आपली आज्ञा शिरसाबंद आहे. काय? पण ही आज्ञा शिरसाबंद म्हणून निघाला सौमित्र आपल्या आज्ञेची पूर्तता करण्यासाठी या अयोध्येत फेरफटका मारेन. अयोध्येतील जनता काय बोलते हे सांगण्यासाठी यावेळी खरोखरच सौमित्रनं आज्ञा पाळली आणि माझ्या म्हणण्याप्रमाणे तो वागण्यासाठी तयार झाले. मग यावेळी इथं न थांबता या सर्व गोष्टीची जाणीव करून घेणं हे या राघवाचं काम आहे. राजाने मी असलेला पात्र तो अर्थात माझी प्रजा माझ्या बाबतीत काय बोलते याचं निरीक्षण परीक्षण करण्यासाठी माझा सौमित्र गेलाय. याची भावभक्तीच्या प्रेरणेनं देवाला आपलासा करून घेता येतो. आम्हासारखे सौभाग्यवती स्त्रियांचा खरा परमेश्वर कोण असेल तर पती हाच होय. पती चरणाचे धुलीकण मस्तकी लावावीत आणि स्त्री जीवन पावन करून घ्यावं. आहरली 2 चरणांची सेवा करून स्त्री कर्तृत्वाचा आदर्श जगासमोर ठेवावा. आणि म्हणूनच एकनिष्ठतेनं त्या 2 चरणांची सेवा करून स्त्री कर्तृत्वाचा आदर्श जगासमोर ठेवण्याचा मी प्रयत्न करते. अयोध्या एक थोर नगरी आणि त्या नगरीत एका थोर पुरुषाचा आणि माझा विवाह संपन्न झाला. आणि त्या सुखाच्या हिंदोळ्यावर मी डोलत असताना अचानक काल चक्राची गती अशी फिरू लागली की 14 वर्षांचा वनवास भोगावा लागला. पण म्हणतात ते काही खोटं नाही. ठेविले अनंत तैशीची राहावे चित्ती असू द्या मी समाधान. त्याप्रमाणे तो वनवास सुद्धा संपला आणि सुखाचे दिवस यायला लागलेत. अगदी आनंदित आहे मी. आणि म्हणूनच पुन्हा पुन्हा नेत्रकटाक्ष जात आहे महाराजच्या दाराकडे. नेत्रांचा निरंजन आणि पंचप्राणांच्या ज्योती करून एकसारखी त्वरित निष्ठोत उभी राहिले स्वामी तुम्हाला जवळण्यासाठी. तुम्हीच आला नसा मला कळते. प्रभू रामचंद्र म्हणजे जगाचा देव आणि भक्तांचं सुखदुःख जाणत असताना येण्यासाठी विलंब होणार असं जरी असलं तरी मी एक स्त्री आहे आणि पती सहवास हा हवासा वाटतं. आणि आज तर मी आनंदित आहे. त्यांना मला काहीतरी सांगायचं आहे. मी हर्षभरीत झाले. असं मलाच कळत नाही काय होतंय. त्यांना तरी येण्यासाठी एवढा विलंब का? मान शृंगारलाय सारा साध शृंगार स्वामी तुमच्या समाधानासाठी. आणि तुम्हीच जर येत नसाल या खरंच मन एकसारखं विचार करणार काय येऊ शकत नाही तुम्ही. या लवकरात किती वाट पाहू
पती भाव. आशीर्वाद मिळाला. हा. आमच्या मनाचं समाधान झालं. एकसारखी आम्ही आपलीच मार्ग प्रतीक्षा करत होतो. आलं लक्षात. काय पाहतो जानकी? अगं अशी दूर उभे का? मला अगं यावेळी तुझ्या संपूर्ण त्याचं सेवालोकन केलं असेल की हर्षवरील मुद्रेत आज हा प्रसन्नमय वातावरण मला दिसतंय. यावेळी काय समजावं या राघवा? मला काहीतरी सांगायचंय. अगं सांग ना. अगं का? मला बोलायचं. अगं मी तुझा नवरा आहे. तुझं माझं नातं आहे ते पती आणि पत्नीचं नातं आहे. ज्या काही गोष्टी असतात त्या पतीला सांगणं हे पत्नीचं काम आहे. तरी सुद्धा आणि पत्नीच्या बाबतीत जर आपल्या जीवनात पत्नीला काहीतरी सांगायचं असेल तर ते पूर्णपणे पतीनं सांगायचं असतं. हो असं काय कसं सांगायचं? असं काय सांगायचं? अगं बोल ना. एवढे मी आनंदी झाले ना, हर्षभरीत झाले. सुखाच्या हिंदोळ्यावर मी डोलते, पण तरी सुद्धा मी तुम्हाला. अगं हर्ष कशाचं झालंय? अगं आनंद गगनात मावेसना असं झालंय. याला कारण काय असेल तर पुनश्च आपण यावेळी या अयोध्येत म्हणतो याचा प्रत्येक स्त्रीला वाटत असतं हा. आपण आई व्हावं. हा. आणि आणि ते सुख. अगं बोल. अगं बोल म्हणते काय सांगायचंय? अगं लाजतेस कशात? ते सुख माझ्या नशिबी येणार. काय हे सुख तुझ्या नशिबी येणार आहे? अगं समाधान वाटलंय, आम्हालाही समाधान वाटलंय. म्हणजे यावेळी हे खरं आहे. तेव्हा आपला पुष्पा धन्य होणार आहे असं तुला सांगायचं. हा ना, म्हणजे याच्यासाठी तुला काय सांगायचं? माझ्या मनात एक इच्छा निर्माण झाली. इच्छा? अगं या अशा स्थितीत कोणतीही इच्छा असते. अगं सांग म्हणते. इच्छा कोणती माहिती? हा. आपण वनवासाला असताना तो निसर्ग पाहिला. उंच वृक्ष आणि आणि दुसरं स्वापद. एवढंच नव्हे तर ऋषीमुनींची सुद्धा आपण सेवा केली. अगदी खरंय. तेव्हा मला असं वाटतं की या स्थितीत मला ऋषी मुनींची सेवा करावी असंच मला वाटायला लागलं. काय आश्चर्य. कुणाला ते डोहायला लागतात ते काहीतरी खाण्याचे डोहायला लागतात. पण यावेळी माझ्या भार्गेला जर डोहाळे कशाचे लागले असतील तर थोर ऋषी मुनींची सेवा करावी. त्यांच्या आश्रमापर्यंत जावं, त्यांचा आशीर्वाद घ्यावा. अशा तऱ्हेचे सर्वस्व हे डोहाळे. आणि अशा तऱ्हेची तुझी पवित्र इच्छा आहे. हा ना. आणि ही इच्छा मी तुझी पूर्ण करावी. आणि म्हणूनच मार्ग प्रतीक्षा करत होती. तुम्ही कधी याल तुम्हाला मी केव्हा सांगेन. मन अगदी अधर बांधलेला. पण पत्नीची इच्छा पूर्ण करणं हे नवऱ्याचं काम आहे. आणि नवऱ्यानं जर ती या स्थितीत जर पूर्ण केली नसेल तर नवरा म्हणून सांगण्याचा अधिकार त्याला कधी करायच नाही. अगं मी तुझी इच्छा पूर्ण करेन. पण यावी नाही. मग अगं योग्य वेळ येतात निश्चितच तुझी इच्छाही मी पूर्ण करेन. जे तुला डोहायला लागले त्याची सर्वस्व परतफेड म्हणजे ऋषी आश्रमापर्यंत तुला जायचंय. ऋषीमुनींची सेवा करायची. साधू संतांची सेवा करून आपल्या जीवनात काहीतरी मिळवावं असं जर तुला वाटत असेल तर तुझी इच्छा मी पूर्ण करीन. मग झालं ना. याच वेळ जातोय आणि योग्य वेळ कोणत्याही ते ठरवण्यासाठी तयारी चिंता करू नको. तुझी इच्छा हा राघव पूर्ण केल्याशिवाय नाही. निघालोय. पती परमेश्वर असले तरी हे असं कसं सांगायचं. मनात एक लज्जा निर्माण होत होती. पण त्यांना कळलं माझ्या बोलण्याचा अर्थ ध्यानी आला. आणि म्हणूनच मला इच्छा निर्माण झाली ती लवकरात लवकर पूर्ण होणार. ऋषी मुनींची सेवा करायची हीच माझी इच्छा आहे. त्या क्षणाची मी वाट पाहणार. काही चुकत ना असा समाजला ना चुकता तर माझ्याच चुकता म्हणतात ना. घर फिरला काय घराचे वाचे फिरतात तसा माझ्या झालेला म्हणून तुम्ही असेसा बोलतास. तरी मी तेव्हा माझ्या बाबाक सांगत होते बाबा तू माझा इतक्यात लगीन करू नको. मी अगं तसा मोठा झालोय नाही. मी अजून कवळाच असाय. आणि ह्या सांगल्याबरोबर माझ्या बाबान मला काय सांगायचा हो पोरात येऊन तर सगळा खरा असा
पण घरात 100 हत्ती पोसू पडे पण एकट्याड माणूस पोसू परा नाही. आता आपलं जर बापूस असा बोलता तर काय बोलतालच नका सांगा. मी आपलं गपचिप रवलंय. आणि एक दिवस काय झालं, आमचं तो शेजारी इलो आणि माझ्या बाबाक सांगाक लागलो, रे पोराचं लगीन करतं, पोराचं लगीन करतं. थंय ते माझ्या बाबान त्याका उठल्या, आता वाढलेला घरात पोर असा, तुझ्या जर बघण्यात कोणतो बरो पोरगो हा तर आमका येऊन सांग म्हणा. तो आपले वाडीतले सगळे ते पोर कोण कोण बोलाक लागले, तुम रामगमड लगीन करता, रामगमड लगीन करता बरो असा. तर माझ्या बाबान सांगला, इतकं जर बरो असा ना तर त्याला एक दिवस आमच्याकडे घेऊन ये. आणि एक दिवस काय झाला, ना पगडी पिकडी बांधल्या, पोटपीठ घातले आणि आमच्या पुढल्यासारख्या बाकड्यावर येऊन बसलो. माका काय वाटला, गो बसलो स्वातो बघूचो म्हणून मी वळय केलंय. वळत ना आमची एक बाजी असा, वाकान बघला काय पुढल्यासारखा सगळा दिसता. मी जर वाकान बघलं ना तर काय सांगा तुमका, असं मुठ्यासारखं बापयो माका दिसलो. माका वाटलं सांगत का फाटा न गो माझो बरो असा. आणि आमचा दोघांचा लगीन झाला. लगीन झाला आणि काय सांगा बाग पुरुषांनो, सांगाक सुद्धा माका वाईट वाटतं ऐकलास की त्या तर आपल्या घरचा कधी कोणी कोणाक सांगायचं नसता. पण म्हणतात ना कुठं धरलो काय होई आता म्हणून बोलायचा लागता. मी जर याच्या घराकडे येऊन बघते तर याचा 2 पाक्याचा घर ऐकलास, 2 पाक्याचा घर. पुढच्या पाक्यात खै कराड, पाठचा पाक्या उघडाच. तरी मी विचार केले, भांगाले आपल्या नशिबांचा काय झाला असा ना, लोकांका सांगायचा आता उपयोग असा, त्या देवान जर माका घोपान दिल्यान तर पाठचा पाक्या केव्हा तरी ढाकीन. तिला डाकतालास